Dr. Ravindra Shisave is the Joint Commissioner of Police in Pune. He is a medical doctor by education. Throughout his medical education, he has been a university rank holder. He worked for some time in primary health centers and appeared for the UPSC examination in 2001, in which he stood 53rd at the national level and 3rd in Maharashtra. As a police officer, he has served with great distinction in the Naxal-affected regions of Maharashtra as well as other places including Mumbai. Apart from this, he is a devoted scholar of Shri Dnyaneshwari, on which he has delivered many lectures. मौलींनी ज्ञानेश्वरी जे सांगितले ते परत की जेव्हा निवाशाला सगळ्यांच्या समोर ज्ञानेश्वरी प्रतिपादित करायला सुरुवात केली आणि तुमच्यासारखेच त्यावेळेला त्या निवाशाच्या मंदिरात सगळे भाविक बसले होते आणि त्या सगळ्यांच्या पुन्हा पहिल्यांदा विनवूनच मौलींनी प्रतिपादनाला सुरुवात केली होती. आधी तर म्हटलं की तरी अवधान ऐकले दिजे परी सर्व सुखांसी पात्र होईजे प्रतिज्ञोत्तर हे माझे उघड आहे का. जर समजा तुम्ही लक्ष दिलं तर सगळ्या सुखांना तुम्ही पात्र व्हाल हे माझं प्रतिपादन आहे. आणि त्याच्यानंतर मात्र म्हटलं तरी प्रौढी न बोले होजी तुम्ही सर्वज्ञांचा समाजी परी प्रौढे न बोले होजी तुम्ही सर्वज्ञांचा समाजी अवधान द्यावे माझी विनवणी सलगेची. तुम्ही सगळेजण ऐकताय आणि मला माहिती आहे की माझा या विषयातला अभ्यास नसतानाही मी वेडावाकडा अडखळत कसा या विषयाला भिडलो त्याविषयीची जी काय माझा प्रवास आहे तो तुम्ही ऐकताय. आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांना सगळं माहिती आहे हे गृहीत धरून मी माझे थोडेसे जे काही बोबडे बोल आहेत ते या ठिकाणी पुन्हा बोलतो आहे आणि पुन्हा स्वतःला सांगण्याचा तो प्रयत्न करतो आहे. मला उमगलं आहे, कदाचित चुकीचंही असेल. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनम सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा धर्माच्या उद्धरणासाठी मी जन्म घेईन, मी अवतार घेईन. परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि यावर मौलींनी काय सांगितलं ते ऐकण्यासारखं आहे. मौलींनी काय सांगितलं ऐकण्यासारखं आहे. मौली डायरेक्टली धर्मसंस्थापनार्थ वगैरे शब्द वापरतच नाहीत. मौली खूप छान सांगतात की जेव्हा असं होईल तेव्हा मी अवतार घेईन, साकार होऊन अवतारे आणि पुढे काय जरी तो जो अंधार आहे ना तो गिळून टाकेन. श्रीकृष्ण अंधार गिळण्याची भाषा बोलत नाही, मौली बोलतात. तो अंधार जो आहे तो अज्ञानाचा अंधार आहे ना तो गिळून टाकेन. आता या दिवाळीच्या दिवसात आपण सगळ्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देताना जे म्हटलं की फेडून अविवेकाची काजळी या बऱ्याच जणांनी एकमेकांना फॉरवर्ड केले. ह्या म्हणजे यदा यदाही धर्मस्यवर जी मौलींचं निरूपण आहे, विवेचन आहे त्यावर आहे ते की ते म्हणतात तो मी धर्माच्या उद्धारासाठी जन्म घेईन वगैरे. तो म्हणत नाही, काय करेन मी आलो तर काय करेन फेडून अविवेकाची काजळी, बरोबर की नाही. आणि तो विवेक दीप लावेन आणि मग सगळ्या योग्यांसाठी दिवाळी होईल, निरंतर दिवाळी होईल. म्हणून म्हटलं की असेल भगवद्गीतेतही तेच सांगितलं असेल पण नव्हतं ना तुम्हाला मला कळत. मौलींनी ती निगमवल्ली प्रकट केली, ते जे गुह्य आहे ते प्रकटपणे बोललं आणि त्याच्यामुळे अज्ञानाचा अंधार नाहीसा करणं. आणि माझ्यासारख्या प्रशासनातल्या व्यक्तीसाठी काय विवेक, अविवेकाची काजळी जर मला माझ्या प्रशासनामध्ये करायचं आहे, मला जे 100 आहेत, पहिली गोष्ट काय करेन मी सरेंडर होऊन जाईन. शक्य नाही म्हणेन, शक्य नाही. अहो असं कसं असेल, हे माझे जे सगळे अधिकारी आहेत त्यांना जे सगळी संधी आहे मला एकट्याला कुठे शक्य आहे. आणि मी जर समजा त्यांच्या वेस्टेड इंटरेस्टमध्ये जर मध्ये यायला लागलो तर ते मला विरोध होईल. मगाशी जशी अवस्था झाली अर्जुनाची की का ऐसे या ते वधावे की अभेदिनिया निघावे, या दोहो माझी काय करावे नेनोची मी.
तसं होऊन जाईल की काय करू, स्टँड घेऊ की नको घेऊ, सगळ्यात बेस्ट आहे. बाकीचं जे तत्त्वज्ञान आहे ते सांगतं आहे की नाही इट्स बेटर, मग टीम बिल्डिंग वगैरे, आणि हल्ली ही पुस्तकं जास्त खपतात. टीम बिल्डिंगमध्ये ते इथे आहे. किंबहुना आपल्या डोक्याचं इतका म्हणजे हे झालेलं असतं. मौलींनी सुद्धा खूप छान त्याच्यावर केलं की ते अर्जुनाला एकदा श्रीकृष्ण रागवून बोलतो, तू जाणता तरी म्हणविसी परी नेनिवेती न सांडिशी. कारण एवढा तो श्रीकृष्ण त्याला सारखा सारखा समजवतोय आणि तरीसुद्धा अर्जुन त्याच्या मनातल्या शंका सगळ्या मांडतोय. त्यावेळेला त्याने खूप छान म्हटले, तू जाणता तरी म्हणविशी परी नेनिवेती न सांडिशी, आणि शिकवू तरी म्हणीसी बहुसाल नीती. मी तुला सारखं काय ते शिकवतोय ते तू तुझीच नीती सांगतोय. होऊ शकतं कदाचित आपलंसुद्धा मन त्यावेळेला जेव्हा स्टँड घेण्याची वेळ येते किंवा काही ते करायची वेळ येते त्यावेळेला असं वेगवेगळं आपल्याच मनाला वेगवेगळे काय म्हणतात त्याला एक्सक्युजेस सांगू शकतं, आणि मग आपण त्याला छानपैकी म्हणजे काय ग्लोरिफिकेशन करणार की मी का स्टँड घेतला नाही, असं नाही तसं नाही. पण स्टँड तर घ्यायचं आहे. एक संधी मिळाली कधीतरी. मगासपासून मी सांगितलं की अर्थाचिन्ह अर्थ हा शब्द खूपदा आला आहे. मगाशी म्हटलं विश्वाचे अर्थ माझ्या प्रकारच्या लेखकांनी इथे खूप छान म्हटले की अर्थाचिन्ह ओरसे गीतार्थ ग्रंथन मिसे वर्षला शांत रसे तोहा ग्रंथू. काय तो म्हणजे भगवद्गीता काय की अर्थतेतून झालं आहे, गीतेचं ग्रंथनाच्या मिशातून किंवा त्या उद्देशातून झालं आहे, पण काय वर्षला आहे शांतरस. माझ्यासारख्या एकाच्या मनामध्ये जेव्हा हे विचारांचं काहूर माजतं आणि त्यातनं माझ्यासारख्याच्या मनामध्ये अर्जुनासारखी निवृत्ती घ्यावीशी वाटते किंवा अर्जुनासारखं सरेंडर होऊन जावं असं वाटतं, अशा वेळेला माझ्या त्या मनात जे उडालेलं जे काहूर आहे, जे वादळ आहे, त्या वादळाला शांत करण्याचं सामर्थ्य ज्ञानेश्वरीत आहे. आणि म्हणून मी म्हटलं की प्रशासनात मला पदोपदी ज्ञानेश्वरी उपयोगी पडते. तेवढ्यासाठीच, इतर काहीही नाही. मी म्हटलं की, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी मगाशी भगवद्गीतेचाच आणि याचा उल्लेख केला, व्यक्तीपासून समष्टीकडे. एक व्यक्ती म्हणून माझ्या एकट्याचा विचार न करता आपण समाजाचा विचार करण्याचं, म्हणजे मला वाटतं काय ते सकळ लोकसंस्था खूप छान उभी आहे की एकट्याचं दुसऱ्याचं नाही आहे, या सकळ लोकसंस्थेचा, की मार्गाधारे चालावे जे आहे, विश्व मोहरे लावावे, अलौकिक नोवावे लोकांप्रती. माझ्यासारख्याला सांगितलं आहे मी एकट्यासारखं पण होऊ शकतो, मग कुठेतरी अकॅडमिक करत बसेन, हे करत बसेन फक्त, आणि शेवटी मला कृतीची संधी आली. आणि ती कृतीची संधी कधीतरी कुठेतरी एका म्हणजे मगाशी त्यांनी सांगितलं ग्रामीण भागातला एक जण मला मिळाली. त्यावेळेला मी पुन्हा मला जी काय मिळणारी संधी 35-36 वर्ष माझ्या करिअरमध्ये, ती संधी जर मी गमावून बसणार असेल आणि पुन्हा जर तसंच होणार असेल तर काय, मग त्याच्याऐवजी मी म्हटलं की नाही, जर मला कृतीही करायची आहे त्या ठिकाणी मला ही नीतिमूल्य जोपासायची आहेत, आणि मला हा विवेक स्वतःसाठी, माझ्यासोबतच्या लोकांसाठी हा विवेक जागवायचा आहे. ते करत असताना तो प्रवास सोपा नाही याची जाणीव आहे, पण अशक्य नाही ही श्रद्धासुद्धा आहे. ही श्रद्धा मला ज्ञानेश्वरी देते.